बघा काहीच फरक पडला. 8 किलोमीटर. अरे तिच्या टकल दाबून घेतात. तिथे टकल दाबल्याच्या नाही होतो भूल गे. आज पहिले सांगता तो मेरा आणि हाती जमीन तू कशी बात दिन म्हणजे म्हणणार अजूनही तू गेल बोडात मग तू विचार असं म्हणलं. ओके दोस्ता ओके. त्याच्यानंतर तुझकडे भीक मागू ये ना. लोक माझ्याकडे भीक मागू येऊ सारखी करत राह. दोस्ता तू होच दोस्ता होच. गया रे गया. मागे जमली होणार गया. तुका मागे राहतील मग तू जायशिले. तुका खूप आशा असली मागे राहतील मरो. आणि तुका हिरा कसे उलटा कर एकूण देवान गेल सांगून देवा कोण दैलाचे. आता शिवरामा जमीन ते गेले छुडवा नावा जातली आणि ती जमीन माका नावार्थून घेऊन सुरळी जातले. शांत पाले हे पडित त्रिकरम जवान और सत्करा करता नर शांत पाला. म्हणला हे सावकारांकडून दे सावकार.